काय आला लागला लागला तिला. जंगलातून 2 वाघिणी येतात दिसतात आहे आणि एक वाघ. लाल दांडी गुलाबाची दांडी. बाबू माझ्या घोने बोलवला मला. कोणी घो. घो हो ना. तुझ्या आईचा आजी विचारलं कोणाला ऐकलं ते. घो बोलतात, धनी बोलतात, नवरा बोलतो. आणि मग तुला काय म्हणायचं मग सरकार बोलतात. शी ते 5 वर्षांनी बदलत आहे. ते फक्त तुला 5 वर्षांनी बदलायचं तर सांग. नको ना मग सरकार नाही. सरकार आमचं धनीच बरं आहे. बहादूर काय म्हणतात. आणि काय एवढा कारभारी हिला काय म्हणायचं. सकू सगुना चालतंय ना. सगुना मला हिनेच आयडिया दिली. हा ती सगुना पालीला बोलते मी. तुम्ही मला चिपकवली ती. सगुना त्यांच्याकडे पाळ येते ना त्या पाळीला ती सगुना बोलते. मग पप्पू हिला सगुना बोलतो. मम्मी शिरा एकदम छान आहे. बाबा जा तुला पण घे जरा. छान आहे ना एकदम. आते तुझी आते काय तुला काय सकू काय. तुझी सकू नाही बाबेला पण दे. तुझी सकू शिरा खाते आहे. आता तुम्हाला सांगायचं काजलला एवढा शिरा आवडला ना जेवली सुद्धा आणि शिरा खायला परत गेली बघा. खाना देणार कोणाला. बाजूला बघ शिरा दिला. आता आते खाऊन जावं लगेच संपेल. आजीने ह्याच्यापेक्षा मोठा खाल्ला. गावाचं अलपा करू पुण्या गावाचं अलपा करू बसले डोलात कुदू हसते गालात. शिरा खाता खाता गावाचं अलपा करू. काव्या लाजली. कुदू कुदू हसते गालात पुण्या गावात. भजी अंगावर आली तुम्ही किती भजी खाल्ली. 2 भजी घ्या एकच खाल्ली. अजून एक घ्या. शिवहरा बघूया पण काव्या खा. खोबरा खोबरा कसा तेल सोडतो ना. तेल सोडतो म्हणून तो काय सुकत नाही. ही टीप आहे तुम्हाला. ही टीप आहे तुम्हाला. ही टीप काय आला लागला आपटली. लागला तिला. काय लागला जरा. नाही ती ताटली ना चमच्याचा आवाज आला. नाही चमच्याचा आवाज आला. मजा आली की नाही. तुम्हाला बोलत होती ना. फुल बसलं तिला चांगलं मस्त. कुठे फुल. ते काय शोच्या झाड. इकडे टर्न कर काजल. काजल बोलते काव्या टर्न कर इकडे. दाखवते मिरजची हूल. खात असतील तू. झालं मस्त. चला एक भजी खाऊन बघ. आता रामकृष्ण हरी आणि चला आपल्या आपल्या घरी. चला आपापल्या घरी. रामकृष्ण हरी. कृष्ण हरी, चला आपल्या आपल्या घरी. आता लय होईल. बस. ये खावा ये खाऊ काय आहे. बघू बाबा लय झालाय. मला शिरा खूप झाला. आता गाडीवर वजन वाट. गाडीवर चाललो तर झालं. हा पाय नको पडू. पाय कशाला पडतेस. त्या दिवशी आजीचा तुझा झाला बच्चा. काय बघा आशीर्वाद भरपूर भरभरून. माझ्या नको बाबा. नको आता नको रे बाबा. बाई पाय सारखे करते आणि नको नको बोलते. स्टाईल का आता असा आहे. पाय पुढे केला मला कशाला माझ्या कशाला. चला चल तू पण देते. अष्टपुत्र सौभाग्य 8 8 16 झाल्या. आयुष्यमान भव. आणि त्याचे पण 8. होय खरं आहे ते. हे बघा दुसरा महिना चालू झाला. झालं ते झालं. हम्म. ते परवा पण वाचत राहू दे पाण्यात. आता इथे कमळ लावताय ना. आता इकडेच ठेवते आहे. शेण का असतं. शेण का हवं त्याच्यात. शेणच त्याचं हे आहे. शेण आणि माती हेच त्याला पाहिजे. आता मोठा केला तरी भरपूर करावं लागेल. मरत नाही ते. त्याला कुंडीच पाहिजे बाबा शो साठी. हा वजन किती असेल.
ते माती आहे ना ती भरलेली पूर्ण. बाई त्याने तुझा पप्या बरा हात दुखत होता की काय? हा तेव्हाच असणार. पाणी टाकलं त्याला आता हा एक इकडे लावलेला आहे आणि एक अजून एक इकडे लावणार आहे. म्हणजे त्याचे किती 3 रोपं होणार आहेत. एक जमिनीत एंट्रीला छान लावायचं. वाटतं का ते असं हा शेण घालूक लागेल कधी कधी. शेण काय इकडे ठेव, हा चुलीच्या बाजूला इकडे ठेव, ते मोकळ्या. आणि इथे बघा हे सुद्धा आमच्याकडे एक गुलाबाचं झाड आहे. हे पण आम्हाला एका सबस्क्रायबरने गिफ्ट दिलेलं आहे. हे पण इकडे. बघा कसं छान दिसतोय. थांब हे बघ चालला. ते पाणी दे जरा काय. मग होता एक आहे ना, पण आम्ही मुंबईला गेलो की स्वच्छ होता. आजचा प्रोग्राम एकदम छान झालेला आहे. मम्मी पाठी बसलेली आहे, आता इकडे रेडी आहे. चला आता जाऊया घरी. टाटा बाय. टाटा. राळे आजी आजी सर्व हे सांगते आंब्याचं. चला गाव्या बाय. आलो. आंबे येणार त्याला पुढच्या वर्षी. हा या कोणाला बघ कोणाला बघ. चला बाय बाय. आताजी चालले टाटा बाय बाय बाय. चला बाय बाय. बाय. आता इथे आम्ही मध्येच थांबलो आहे. आता कुठे दिसतंय का? हाय हाय. आता आजीला काहीतरी आणायला सांगितलंय. आता आवडीने काय आणते बघा ती. आणि आता मोठ्या गाडीवर बसते. 20च्या स्पीडने ना 40च्या. आत्ते आजी बसले की 20ची स्पीड असते आपली. हा सायकलची. हा तुला हवेच ना? काय घेता कुरकुरे? काय घेतलं? खाऊ काय घेतलं? हे घेतलं आणि दूध. हा टाका टाका ठेवा त्याच्यात. आणि हे बुबूसाठी आम्ही काहीतरी गोष्ट घेतलेली आहे. 50 झाले. चल काय लावतो असं काय ला? खायला द्या. खा काय लावू? मग काय आता असं पप्या खातोय ना? दिसते पण द्या द्या आजी. ती खाल्ली पाहिजे. वरतून द्या तिकडे. गेला होता काय भाजीत गेला होता ना खाय नाही पण काल येत नव्हता तो इकडे. आजी तो वरचा द्या ना त्यांना हा नंतर बघू. देते. खा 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 मग जेव की हा आता वाडीत ना गेला होता घरी. गेलो होतो काल तो. काय परवा ना बिस्कुट आणणार होतं काल ना काय काय खाय आता हे बिस्किट पण आपण त्याला कालच घेतलं ना. घालणार होते पण तो मग थांबला नाही. त्याच्या आधी भात वाढी होते दात नाही करता दे पडून. मग बिस्किट खायला आवडेल मी. तू ना डबे पोट. देऊन टाका. खाल्ला की सर्व देऊन टाका. पाणी बिनी ठेवा जर म्हातारा राहिला एवढी खाय. खाईल द्या तो. चपाती खाऊन देतो. प्राण्यांना काहीतरी देत जाऊ आहे ना खायला. खा भाकरी खा. आता यांना देऊन टाका. ते पूर्ण पुडा द्या आजी. हा पूर्ण पुडा टाका. दे खाईल तो. जेव्हा टाइम येईल तेवढा खाईल. आता आपण लवकरच हे करणार आहे ना सर्व. हा ते होय सर्वांना वाटप करणार आहे ना. होय होय. जर पानावर ठेव. बस खाय. खाली ठेव बोल खाय ठेव. खाईल चला आता. चल आता. गौरी आली की तिने आवाज दिला का? या त्याच्या वासरूनी पण आवाज दिला. हा ते बघ. ना आम्ही आणलेलं होतं बॅडमिंटन आणि कॉक. किती कॉक आणलेत माहिती का? 1 कॉक नंबर 2 3 असे 5 कॉक आणलेत आम्ही. म्हणजे जो उचलायचा कंटाळा आला तर दुसरा वापरायचा. आणि इकडे चाय पण चाय पण प्यायचं. म्हणजे एनर्जी म्हणजे कशी हारते ना सारखी म्हणून एनर्जी घेते. आता बघा ती कॉक उचलायला कंटाळा करेल. रेडी का? ती आहे मध्ये बसली बघा. बसू दे तिला. पण बघतोय. आउट. आसपास मारतात ना.
पटापट हारली हारली. सर्व्हिस झाली ती. दोनदा दोनदा काय मारते. आउट आउट आउट. बस बस. इथे टी टाइम झालेला आहे. 6 वेळा आउट होऊन टी टाइम करत आहे. काय पण चांगला असं गेम. आणि तुम्ही पण आम्हाला अजून सजेशन द्या की असं तुम्ही आता घर तर बघितलं, स्पेस पण बघितलं, अजून कोणता गेम आम्ही असं इकडे खेळू शकतो ते आम्हाला सांगा, है ना. जसं बॅडमिंटन आहे, अजून काय इंडोर किंवा आउटडोर किंवा कसलाही गेम असेल तर आम्हाला सांगा, है ना. लगोरी खेळायचं लगोरी. लगोरी हा ते पण खेळूया. आपण माणसं हवी ना त्याला. ते मुलं लागतात, माणसं लागतात म्हणजे जास्त माणसं लागतात प्लेयर जास्त लागतात त्याला. आणि अंगण मोठा पाहिजे. हां आता इथे टॉनिक पूर्ण संपलेला, त्या एनर्जी आली असेल वाटतं. यांचा रोज असा कार्यक्रम चालतो, नेहमी संध्याकाळचा असाच कार्यक्रम यांचा चालतो. म्हटलं तुम्हाला एकदा दाखवावं कसे खेळतात. तेवढा बॉडी फिट राहील ना खेळून काहीतरी आउटडोर गेम. नाहीतर गेम आता पप्पू तू समोर तिथेच थांब, मग तू एकदम पाठी गेला की दिसत नाही. आउट. मारलाच नाही. नाही मारला. तिथे गेला ना का. आउट झाली ना. आउटच होत नाही तिच्यामध्ये. तिच्या गेम मध्ये आउट नसतं. म्हणजे काय झालं की सर्व्हिस. हा मच्छी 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 मच्छी. भूक लागली. भूक लागली तिला. बॅग मध्ये ठेव. घाल घाल. नको. कुठे चालली शर्ट घालून. मी चाललो आता शर्ट बिर्ट घालून कुठे काम करायला. मम्मी ह्याच्यात काय सांग. धर. मम्मी पण बघा कशी पॅक झाली आहे पूर्ण. जरा रिफ्रेशिंग है ना. पोट भरलाय. पिऊन बघ जरा. पिऊन पियाली मी. पिऊन बघ जरा फ्रेश वाटेल तुला. अर्धी पिते अर्धी तू पिते. नको आम्ही पिलो एक ग्लास पिलो. झाला पिऊ. अरे असेच काड्या लावले हे होते. काय? पुदिना घेते आजीला. हो का. काल लावतील ना आजी ते? वास बघ काय सुटला. वास खूप आहे. हो घमघमाट. फुलं घेतली आहे. हो आणि आजीला हे सामान घेतलंय टोमॅटो वगैरे सगळी. हो. आता आपण चाललो आजीकडे. आजीकडे कशाला जातोय. आजीची कंबर दुखते आहे. तर पप्पू तिला डॉक्टराकडे घेऊन जाणार आहे. हो म्हणून तुझं धनी कुठे आहे. आम्ही तिथे थांबणार. धनी डोर लॉक करतोय. काजल, आपल्याला तिकडे थांबायचं आहे. हो मग पप्पू बाईक वरून पटकन घेऊन जाईल. बरोबर. दारं खिडक्या बंद करा. चला. आता डायरेक्ट आजीच्या इकडे है ना. हो हेल्मेट घालूया. सन प्रोटेक्शन आहे. हे एक शर्ट म्हणजे सन प्रोटेक्शन साठी घातलंय. आम्ही सगळ्यांनीच घातलं हे बघा. आईने पण घातलाय स्वेटर. मिरची कुठे घ्यायची आहे. उकडायला लागेल. तू नको ते तिला सांग आणायला. चला चला तर असं दाखवा काजल. आता आम्ही कपडे चेंज केले. चेंज केले. मम्मी या सगुना बरोबर असेल ना तर दुसऱ्याच्या घरात जाशील.
बरोबर. काय सगुना सकू अरे नाही मी ना हे बघितलंच नाही तिथे जायचं होता ना मम्मी इकडे बघा असं ना. वाटलं की तो रस्ता आहे. हा. तेव्हा काजलची तुला हे आयडिया दाखव हे बघा हा, दाखव का राहू दे दाखव. नको मग तू बघ नाचले मी काय करतो आता सरलो असतो आता चांगलाच. लागलं नाही ना दाय दाय चला तू गाणं कोणता म्हणत होतीस गाडीवर मम्मी? जुग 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 आगीने गाडी धुराच्या रेखा आजीच्या गावाला जाऊया. म्हणजे गाणं गीते गाणं गायला गेलंय मस्त एकदम अरे कॅमेरा फास्ट फॉरवर्ड होता तुझा, गाणं फास्ट फॉरवर्ड का झाला? आजीच्या गावाला जाऊया. गावाला जंगलातून 2 वाघिणी येतात ते दिसतात आहे. आणि एक वाघ तुला काजलची ऍक्टिंग करून दाखवतो थांब आता. अरे ना कुठे गेला व तिथे ना झालाय भात झाला हे वाटतं. झाला भात? हा झाला. ओके चला या. आजी कुठे? आधी आहे घरात. आधी देवपूजा चालली. या काजल. काय चाललंय हे बघ काय चाललंय ते. पूजा नाही ना झाली आहे. नाही करते. आणली आहे. होय बघा वहिनी होईल ना. भात झाला. अबे, अबे. हो बस ना. बराच आहे. चला जरा पाणी टाक जरा. मारलाय भरपूर मारलाय. वर चला आला. तुमच्यासाठी फुलं आणलं आहे. हा मला केलं फुला काजल काजल फुलं ते वरतीच आहे बघ. फुलाच काढून गेलो होतं. हा का? अरे पुदिन्याचं झाड लावून टाका मावशी. हा मग नव्हती. फुलं दे पहिली फुलं देवासाठी. वास बघा काय ना. होय पुदिना लावा. सुगंध वास तिकडे लाव खाऊ चांगलं होईल. काय वाटत द्या ना ती. कळे पण आणले. देवा घालते आधी फुले झाला. देवा शाले दत्ताच्या. चल चला आजी डॉक्टरकडे जाऊया. होय. कोंबड्या कुठे आहेत? कोंबड्या कोंबड्या कुठे आहेत? सोडली कोंबड्या. ते चिकन आणि हे पण आणलंय ना मिरची. चिकन आणि भात. भात रेडी झालेला आपल्या इकडे. आजी आपण हे काय करणार आहे आता एवढा भात? ते थांबा आले जरा हम्म. पाण्यात एक तांबड्यांचा बबी पाहिजे पाणी पाहिजे ना? पाणी भरून आणू आण. आणि आपण इकडे काय करणार का झाले? आज आम्ही डॉग्सला खाऊ घालणार आहे जेवण. हे ट्रायल आहे, बघतोय एवढा म्हणजे एवढा टोप किती पुरतो काय पुरतो आणि नंतर आपण हा वाढवू. पण सुरुवातीला आम्ही एवढाच बनवून नेतोय कारण की कसं आपण हे फर्स्ट टाइम केलंय ना भात वगैरे बनवून तर म्हणून आधी आपण बघतो. आणि त्याच्यामध्ये आपण तो चिकन पण मिक्स करणार आहे विदाउट मसाला. हो चिकन भातवर म्हणजे कसे डॉग असेच भात दिला की कधी कधी खात नाही खात नाही. है ना. ते माग भाई चिकन टाकलं की कसं आवडीने खातील. हो हे झाडल्यावर परत 2 तासांनी असंच होणार सर्व. काय 2 मिनिटांनी बघूया आता झाडून साईडला ठेवा. चला इकडे झाडू मारायचं काम चालू आहे आणि आमचं तिकडे टेम्पो आलेला आहे. टेम्पो आलेला आहे. आजी आता टेम्पोत बसणार आहे. या साडीवर साडी मॉप आहे. मॉप आहे आमच्याकडे. घेतवतच नाही. बाबू बाबू इथे बघ. थांब आता तशीच राहा. उभी स्ट्रेट उभी राहा. स्ट्रेट उभी राहा. तशीच उभी राहा. की तो दुसरा महिना. असं उभं राहिलं नाही हे जेवणाच्या 1 तासानंतर. म्हणजे आणि अनुमान लावू शकतो की मी केवढी जेवली पोट भरला आहे. आता भात उपसा उपसी कार्यक्रम बघा. शुभांगी हो गे. शुभांगी जाऊन देव. काय करतास का शुभा? याच्यात मोठं एक आहे ना बबे पहिलं. अगं तुला घर पण हात लाव. या केवढं भात? 3 किलोचं. 3 किलो. आता उपसून तुम्हाला समजत बघा. तो आणू ना. हा 3 किलोचा भात आम्ही ट्रायलसाठी बनवलाय. आता आम्ही बघणार आहे ना मी किती पुरतो आणि किती नाही पुरत आहे ना. म्हणजे आपल्या एरियामध्ये किती डॉग लोक आहेत ते माहिती पडेल. आणि समजा यावेळी सक्सेसफुल झाला की नंतर वाढवता येतो मग होय. है ना. नेक्स्ट टाइम पुन्हा करू. आता इथे बघा असे 2 परात असे 4 पराती होतील ना मम्मी टोपाने. होय.
आणि हे चिकनचा रसा आणि त्याच्यात चिकन घेतलेलं आहे पूर्ण आणि त्याचा मिक्स करून मग कसं मम्मी भात खातील तरी खातात ना हा नाही तर कसं मग असाच दाल खाणार नाही सुका का डाल भात पण दिला तरी खाणार नाही खाणार असं मिक्स करून दिलं की लगेच खातील ते हे कोण लाल छडी लाल दांडी गुलाबाची दांडी अजून मी काय टाकते काय टाकते जवला सुकट सुकट ना म्हणजे एक मुठ एका टाकतेस ना फ्राय डिश फ्राय फ्राईड राईस चिकन फ्राईड राईस आता तिकडे वासारीच येतील सर्व गुंगरून आता होत त्याच्यात आता त्याच्यात होत आता गुंगरतील ते लोक दुधी सकाळी उठतात झोपून राहतील रस्त्यावरती सर्व आता सकाळी उठू दे तिथे परत चला असं सर्व काढून घेऊया एकदम सर्व झोप लागेल त्यांना चांगली. असं सर्व मिक्स करूया हा टॅप कसा असा न्यायला सोपा पडेल ना टेम्पो मध्ये आणि 2 टावेल ते घ्या है ना आणि आपले हे कुठे ठेवले त्याच्या प्लेटी आहेत ना हॉलमध्ये आहे कस्टमर आलेले तिकडे पीस चिकन पीस आहे चिकन सक्सेसफुल झालेला अटेम्प्ट म्हणजे त्या भातातला पीस कसा ओळखला तिने आणि एका बाजूला घेऊन जाते झाला खायला एवढा भरला ना आपला ते 4 परत भरली कोलिम टाकलं त्याच्यात ते आपण पीस खाता खाता जर तिला शिकऱ्याने पकडला तर काय करेल मग आयशीला सोडून तर तिकडे पळाला चला रेडी आम्ही सर्व निघालो इकडे आजी पण इकडे आहे आणि टेम्पो पण तिकडे आहे जाऊया टेम्पोत मम्मी ते तोपर्यंत ठेवून येऊ का ही घालायची चला मोबाईल वगैरे टव आणू कुठं निघाला आज सुरुवात 3 किलोनी करूया जर सक्सेसफुल झाला ना तर 30 किलो पर्यंत नेऊया तिथून हळू उतरा नाहीतर इकडे सर्व काढणार पाहिजे हळू उतर ते बाहेर ठेवा ती चटई घालायची हा आधी खाली ठेव गडक्यावर या टेम्पोवर बसता पण येईल ना ही चटई बसायला येस ही आपली बॅग ये तू खाली ये चल ये होईल ना बसायला पहिला नंबर लावलाय मम्मीने बसायला हवा बघा सुटली आहे हवाच आहे है ना हवा हवा पेटूराम बघ फुटलो आहे वरती चढतो नाही तू नाही तू माझ्या बरोबर बसणार आहे पाठी ऍक्टिव्हावर हा आजी चप्पल काढा ह्याच्या चढा कुठे चाललात हा बोलवा जाऊ त्यांना बाई माझ्या बसने ट्रक आला बसतीचा ट्रक दबला मम्मी खाली चप्पल काढा पण चप्पल आम्ही देतो वरती पाय ठेवा त्याच्यावरती स्टूलवर हा हा हात दे जरा तुम्ही हात दे पाठी पकड काजल पकडू नको मी अशीच आहे हा बसा तसा बसा चढले बसून हे करायचं ते दुखतंय ना माझ्या जरा थांब चप्पल नको हा. चप्पल खाली काढा मावशी इकडे ये. माझे चप्पल दे इकडे या शुभांगी काय शुभांगी आजी ते लागेल बघा कौलं चप्पल इकडे खाली घे, बसा. इकडे ये. हा तुम्ही चढा आम्ही देतो चप्पल. आता तिकडे बसा तिकडे पाठ तिकडे करा ना तिकडे पडाल चल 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 आरामात या मज्जा आली ना मजा आली एवढ्यातच त्याच्यावर बसले ना ते मला मज्जा आली आता बघूया आपण शॉर्टकट रस्त्याने त्यांच्या पहिला जातो का नंतर जातो है ना आलीच काय गाडी पण आली टायमावरती बघ आत्ताच आली